तर आज मी बनवते च्या रेसिपीज। ते म्हणजे आज मी बनवणार आहे भेंडी मसाला आणि भेंडीची माशाप्रमाणे मालवणी पद्धतीची आमटी। आणि जे श्रावण पाळतात त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त अशी रेसिपी आहे। तर मी ते प्रथम भेंडी कट करून घेतलेली आहे दोन्ही प्रकारे। कढईमध्ये तेल ओतून मी आता दोन्ही प्रकारची भेंडी आपल्याला लागणार आहे। एक म्हणजे आमटीसाठी आणि दुसरी भेंडी मसाल्यासाठी। दोन्ही मी इथे फ्राय करून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकता 5-5 मिनिटांनी लागतात यासाठी। दुसऱ्या साईडला मी इथे कांदा फ्राय करून घेते भेंडी मसाल्यासाठी। आता इथे मी आमटी बनवते आहे, तर त्यासाठी टाकले आहे भेंडीचे बारीक बारीक पीस आणि त्याच्यामध्ये थोडंसं कोकमाचं आगळ टाकलं आहे, म्हणजे कोकमाचा रस थोडंसं परतून घेऊन यामध्ये मी आता टाकणार आहे माशांचं मालवणी पद्धतीचं वाटण। अशी तुम्ही जर आमटी कधी करून बघितली नसेल तर नक्की करून बघा, फारच टेस्टी लागते, अगदी मच्छीच्या आमटीसारखीच लागते। इथे माझा कांदा फ्राय करून झालेला आहे। मी खोबरं आता त्यामध्ये टाकलं आहे आणि ते सुद्धा आता मी फ्राय करून घेते। ज्याच्या आपल्याला भेंडी मसाल्यासाठी आता ते वाटण करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी वाटणसुद्धा हे भाजून झालेलं आहे। आता मी भेंडी मसाल्यासाठी थोडंसं अगदी अर्धा चमचा कढईमध्ये तेल टाकले आणि त्यामध्ये आता जे आपण पीस फ्राय करून घेतले होते ते टाकले आहेत आणि ह्यामध्ये मी आता परतून घेऊन थोडंसं कोकमाचा आगळ ह्यामध्ये सुद्धा टाकणार आहे, कारण त्यामुळे गुळगुळीतपणा जो असतो भेंडीला तो जातो आणि थोडा आंबटपणासुद्धा भेंडीला येतो। थोडंसं फ्राय करून झाल्यावर ह्यामध्ये आता मी टाकते थोडंसं मीठ टाकल्यानंतर थोडं आपण अजून परतून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी टाकते आहे भाजलेलं वाटण। त्यामध्ये भाजका मसाला टाकले आहे, एवढंच टाकलं आहे। मग अशी कांदा जो खोबरा जे भाजलं होतं त्यामध्ये भाजका मसाला टाकला आहे आणि आता आपण हे वाटण टाकून परत थोडंसं मी मीठ टाकलं आहे। 1-5 मिनटं शिजवल्यानंतर आपला भेंडी मसाला पूर्णपणे तयार होईल। पहा, तेलसुद्धा छान सुटलं आहे। आता भेंडी मसाला, भेंडीची आमटी आणि भेंडीचे पकोडे तयार आहे। भेंडीच्या पकोड्यांची रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे। हे शेजाऱ्यांचं मांजरसुद्धा आलं आहे बघा, त्याला वाटलं मासेच आहेत, बघितलेत ना। चला तर मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये। थँक्स फॉर वॉचिंग।